काय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे की एडिट बाय तेजस फायनल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण ट्रेंडिंग सॉन्ग, इंस्टाग्रामचं ट्रेंडिंग जे सॉन्ग चालू आहे ना, आरके पाधीची, त्या सॉन्गवर आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलो. आणि आजचा व्हिडिओ खूप खतरनाक झाला आहे. त्यामध्ये तुम्हाला आज पुढे दिसणारच आहे. म्हणजे तुम्ही आता प्रिव्ह्यू पण पाहू शकता पुढे, तर तुम्हाला समजेलच कसा आहे आजचा व्हिडिओ. तर आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आपला राहील तो पण ट्रेंडिंगच राहील. आणि आपण जो मागील व्हिडिओ टाकला होता त्याला एका दिवसामध्ये 8च व्ह्यूज आले. तर पण प्लीज जरा व्हिडिओ आपले बघत जरा. आपले सबस्क्राईब पण डाऊन आहे आणि आपल्या चॅनलचे SEO वाढतच नाही आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज नक्की द्या आपल्या चॅनलवर. कमीत कमी व्हिडिओ न स्किप करता बघा आणि सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर. आणि आजचा व्हिडिओ आपण जरा येणार करता सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर करून टाका आणि टेलिग्रामला पण जॉईन केलं नसेल तर करून टाका. त्याची दोन्हीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर चला आपण जरा येणार करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिंदगी की यही रीत है, हर के बाद जीते. But I never really knew that it was over till the quiet and the echoes became colder. And I never really knew that it was over till the quiet and the echoes became colder. You took my love and gave it back. It's yours to leave, but it won't keep me from this heart attack. And I'll